students, in last lecture we had seen the determination of surface tension of a liquid by the capillary rise method. Now let us discuss a second method, that is a drop formation method. This drop formation method is used for the determination of surface tension of the liquid. Now in this method, the liquid is allowed to flow through the capillary tube, and a drop of liquid is formed at the end of the capillary, and the size of the drop increases, and finally the drop breaks from the capillary at the end. Now during this, the drop is supported by the upward force of the surface tension acting at the outer circumference of the tube, and the weight of the drop pulls it down in downward direction. When these two forces get balanced, then the drop breaks from the capillary tube, and at this point, this is the breaking point. Now, as we have seen in this method, we are allowing the liquid flow through the capillary. Now here the drop is get formed. What happens? The upward pulling force is a surface tension which acts on the outer circumference. लिक्विड जेव्हा कॅपिलरीमधनं फ्लो होईल, खाली ड्रॉप फॉर्मेशन होईल, त्यावेळेला त्या लिक्विडला अपवर्ड पुलिंग फोर्स आहे, म्हणजे तो आउटर सर्कम्फरन्सवर आपल्याला अप्लाय होतो. आणि आउटर सर्कम्फरन्स जो आहे लिक्विडचा सरफेस जो आहे तो आपण 2πr ने आपण तो काढतो आउटर सर्कम्फरन्स. त्याच वेळेला त्या लिक्विडचं वजन जे आहे, वेट ऑफ दॅट लिक्विड, इट पुल्स डाऊन इन डाऊनवर्ड डायरेक्शन. म्हणजे त्याचं जे वजन असेल इन मिलीग्रॅम वी कॅन से, आणि त्या आउटर सर्कम्फरन्सवर काय आहे, एक त्याचं अपवर्ड पुलिंग फोर्स आहे, आणि तो 2πr गॅमाने दिला जातो. सो ज्या वेळेला हा अपवर्ड पुलिंग फोर्स अँड डाऊनवर्ड पुलिंग फोर्स हे बॅलन्स होतील, ॲट दॅट टाइम द ड्रॉप ब्रेक्स डाऊन. तो ड्रॉप काय होईल, खाली पडेल. सो आता आपल्याला माहिती आहे, मग वी हॅव सीन दिस, आपण पाहिलं ड्रॉप जो आहे तो खालच्या बाजूने आपल्याला आता जातो आहे, त्यामुळे त्याचं वजन जे आहे ते mg आहे, म्हणजे डाऊनवर्ड पुलिंग फोर्स जो आहे त्याचं वेट, आणि अपवर्ड पुलिंग फोर्स काय आहे त्याचा 2πr गॅमा, दॅट इज द अपवर्ड पुलिंग फोर्स. तो आउटर सर्कम्फरन्सवर आपल्याला एक प्रकारे तो ॲक्ट होतो अपवर्ड फोर्स म्हणण्यापेक्षा, आणि त्यावेळेला जी दोघी फोर्स बॅलन्स होतील त्यावेळेला तो ड्रॉप पडेल. म्हणजे ब्रेकिंग पॉईंटला आपण काय म्हणू शकतो, वेट ऑफ द ड्रॉप इज इक्वल टू सरफेस टेन्शन ॲक्टिंग ॲट द आउटर सर्कम्फरन्स. सो आपण त्या फॉर्म्युल्याने दिलं, मग mg इज इक्वल टू 2πr गॅमा. याच्यात m इज द मास ऑफ द ड्रॉप, एका सिंगल ड्रॉपचं वजन, g इज द ग्रॅव्हिटेशनल ॲक्सलरेशन, कारण वेट ज्या वेळेला त्या लिक्विडला काही ग्रॅव्हिटेशनल ॲक्सलरेशन असेल, आणि r इज द रेडियस, ते कॅपिलरीची असलेली रेडियस. सो हे आपण ह्या फॉर्म्युलेच्या सहाय्याने काय करू शकतो, बाय युझिंग दिस कन्सेप्ट or formula we are able to determine surface tension. For that we have to use the instrument called as a stalagmometer. हे स्टॅलॅग्मोमीटर नावाचं जे इन्स्ट्रुमेंट आहे हे यूज केलं जातं ॲज अ कॅपिलरी, जसं आपण पाहिलं. कारण त्याच्यामध्ये काय करतो या स्टॅलॅग्मोमीटरमध्ये काय असतं, एक डेफिनेट व्हॉल्यूम ऑफ लिक्विड आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो, आणि त्याच्यानंतर आपल्याला काय आहे, ड्रॉप जे आहे, नंबर ऑफ ड्रॉप्स आपल्याला कशा प्रकारे फॉर्म होतील ते आपल्याला डिटरमाइन करता येतात. सो आता आपल्याला जेव्हा लिक्विड हे आपण मगाशी पाहिलं स्टॅलॅग्मोमीटरमधनं फ्लो होईल, हा ड्रॉप फॉर्म होईल, आणि लिक्विडला डाऊनवर्ड पुलिंग फोर्स म्हणजे काय, त्याचं वजन, म्हणजे दॅट इज डिटरमाइनिंग mg, आणि आउटर सर्कम्फरन्सवर जो फोर्स ॲक्ट होत होता त्याला आपण म्हणतो 2πr गॅमा. अशा प्रकारे आपण ही कॅपिलरी ट्यूब असते. स्टॅलॅग्मोमीटरमध्ये काय असतं, स्टॅलॅग्मोमीटरमध्ये असं एक प्रकारचं ट्यूब असते, आणि त्याच्यामध्ये काय असते, इथे कॅपिलरी जी आहे मध्ये आतल्या भागामध्ये कॅपिलरी असते, आणि त्या स्टॅलॅग्मोमीटरला मार्किंग असतात, अप्पर मार्क आणि लोअर मार्क. जसं अशा प्रकारे हा इन्स्ट्रुमेंट असतं, आणि त्याच्यामध्ये त्याला मी ड्रॉ करतो अशा प्रकारे. हा इथे इन्स्ट्रुमेंट आहे, आणि इथं ही आतमध्ये कॅपिलरी आहे, वरती ही दाखवल्याप्रमाणे, आणि इथं मार्किंग्स असतात दोन, अप्पर मार्किंग अँड लोअर मार्किंग. त्याच्यामधनं डेफिनेट व्हॉल्यूम ऑफ लिक्विड आपण त्याच्यातनं फ्लो होऊ देऊ शकतो. सो हे ड्रॉप फॉर्मेशन मेथडमध्ये आपल्याला दोन प्रकारे आपण त्याच्यामध्ये पुन्हा दोन सब मेथड्स आहेत. एक आहे ड्रॉप वेट मेथड, आणि दुसरी आहे ड्रॉप नंबर मेथड. आता बघू मग हाऊ दी surface tension of the liquid is determined by the drop weight method.
तर या मेथडच्या सहाय्याने काय केलं जातं, जे स्टॅलाग्मोमीटर आहे दॅट स्टॅलाग्मोमीटर इज क्लीन्ड अँड ड्रायड. ते स्टॅलाग्मोमीटर क्लीन केलं जातं, ड्राय केलं जातं आणि त्याच्यामध्ये काय केलं जातं, इट इज फिल्ड विथ अ लिक्विड हुज सरफेस टेन्शन इज टू डिटरमाइन. या लिक्विडचं आपल्याला सरफेस टेन्शन डिटरमाइन करायचं आहे. वी हॅव टू फिल दॅट लिक्विड. ते कुठपर्यंत भरायचं, ते स्टॅलाग्मोमीटरमध्ये जे अप्पर मार्क असेल एक्स तिथपर्यंत आपल्याला फिल करायचं. समजा हे स्टॅलाग्मोमीटर आहे अशा प्रकारे हे लिक्विडमध्ये इथं कॅपिलरी आहे आणि ते लिक्विड फ्लो होणार आहे. इथं लोअर मार्क आहे आणि अप्पर मार्कपर्यंत आपल्याला काय करायचं, लिक्विड त्याच्यामध्ये फिल करायचं, भरायचं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, देन व्हॉट हॅपन्स, अबाउट 20 ड्रॉप्स ऑफ लिक्विड आर रिसिव्ड. इथून आपल्याला स्टार्ट करायचं आहे आणि आपल्याला किती, वी हॅव टू टेक द 20 ड्रॉप्स, 20 ड्रॉप आपल्याला त्याचे काउंट कर. वी हॅव टू मेजर द 20 ड्रॉप्स आणि ते आपण घ्यायचे इन रिसिव्हर किंवा रिसिव्हिंग बॉटल ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये आपण घेणार आणि त्याच्यावरून आपण काय करणार, वी आर गोइंग टू डिटरमाइन दी वेट ऑफ द 20 ड्रॉप्स. आपण 20 ड्रॉपचं काय करणार, वजन मोजणार अँड फ्रॉम दॅट वी हॅव टू डिटरमाइन दी ड्रॉप ऑफ सिंगल ड्रॉप. त्याच्यावरून आपण काय करणार, एका सिंगल ड्रॉपचं आपण वजन त्याच्यावरून मोजणार. स्टॅलाग्मोमीटरमध्ये लिक्विड भरलं अप्पर मार्कपर्यंत, लिक्विड इज अलाउड टू फ्लो थ्रू दिस कॅपिलरी आणि आपण वी हॅव काउंटेड 20 ड्रॉप्स इन द रिसिव्हिंग बॉटल किंवा त्याला म्हणतो रिसिव्हर किंवा मग वेईंग बॉटल जरी म्हटलं आपण तरी चालेल. त्याच्यामध्ये आपण घेतो आणि त्या 20 ड्रॉप्सचं आपण वजन मोजतो. फ्रॉम द 20 ड्रॉप्स, वेट ऑफ द 20 ड्रॉप, आपण एका सिंगल ड्रॉपचं वजन आपण त्याच्याने डिटरमाइन करतो. तिला आपण अशा प्रकारे त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे ही जी प्रोसिजर आहे आपण नंबर ऑफ टाइम्स, 1 वेळा 2 वेळा असं रिपीट करतो आणि त्याच्यानंतर मग देन वेट ऑफ 1 ड्रॉप ऑफ ए सेकंड रेफरन्स लिक्विड इज डिटरमाइंड. आता ही जी प्रोसिजर एका ज्या लिक्विडचं आपल्याला सरफेस टेन्शन डिटरमाइन करायचं आहे त्याच्यासाठी आपण ही मेथड वापरली. म्हणजे त्याचं लिक्विड भरलं, समजा आपल्याला ए लिक्विड आहे, ए लिक्विडचं किंवा आपल्याला समजा डिटरमाइन करायचं आहे सरफेस टेन्शन, तर त्यावेळेला ए लिक्विड आपण भरणार आणि त्याचे नंबर ऑफ ड्रॉप्स 20 ड्रॉप काउंट करणार. एक्स पासून स्टार्ट करून 20 ड्रॉप आपण काउंट करणार आणि त्यांचं 20 ड्रॉपचं वजन आपण मोजणार आणि त्याच्यावरून एका ड्रॉपचं वजन काढणार. सिमिलर फॅशनने आता आपण काय करणार, त्याच्यात दुसरं लिक्विड ज्याला रेफरन्स लिक्विड असं म्हणतात, जनरली वॉटर इज यूज ॲज ए रेफरन्स लिक्विड. आता काय करणार आपण, पुन्हा वॉटर कॅपिलरीमध्ये घेणार, म्हणजे स्टॅलाग्मोमीटरमध्ये एक्सपर्यंत त्याला पुन्हा आपण फिल करणार आणि त्या लिक्विडला आपण अलाव होऊ देणार फ्लो व्हायला. अगेन आपण काय करणार, आपण त्यावेळेला पुन्हा त्याचे 20 ड्रॉप आपण घेणार आणि फ्रॉम दॅट सिंगल ड्रॉपचं वजन आपण काढणार, लिक्विडचं म्हणजे वॉटरचं सिंगल ड्रॉपचं वजन आपण काढलं आणि ज्या लिक्विडचं सरफेस टेन्शन आपण घेतलं त्याच्या पण 20 ड्रॉपचं आपण वजन काढलं, त्याच्यावरून एका ड्रॉपचं वजन काढलं. नाव आता आपण पुढे काय करणार, मग ते हे केल्यानंतर आपण काय, आपल्याला एक माहिती आहे, जेव्हा लिक्विड हा ड्रॉप होतो कॅपिलरीमधनं त्यावेळेला आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे ड्रॉप वेट मेथडमध्ये त्यावेळेला त्याचं काय असतं, सरफेस टेन्शन mg इज इक्वल टू 2πr गॅमा. त्यावेळेला तो ड्रॉप ब्रेक होतो. त्यामुळे आपण मग हेच इक्वेशन आपण काय करतोय, आता 2 लिक्विड आपण घेतो, लिक्विड ए आणि आपण समजा वॉटर म्हणजे W आपण घेतोय. आता लिक्विड ए किंवा लिक्विड 1 आणि लिक्विड 2 आपण म्हणूया, 2 लिक्विड आपण घेतोय. त्यावेळेला एका लिक्विडसाठी काय म्हणू शकतो, फॉर फर्स्ट लिक्विड वी हॅव टू से m1, तर मास ऑफ दॅट लिक्विड ड्रॉप m1 इज इक्वल टू 2πr गॅमा. आपण सेम कॅपिलरी वापरतोय म्हणून हे 2πr गॅमा सारखंच राहील आणि गॅमा 1 इज द सरफेस टेन्शन ऑफ लिक्विड 1. त्या लिक्विडचं काय असेल, सरफेस टेन्शन गॅमा 1 असेल. सिमिलर फॅशन दुसरं लिक्विड आपण घेतलं, समजा आपण इथं वॉटर घेतलेलं तर आपण सेकंड लिक्विड m2g इज इक्वल टू 2πr गॅमा 2. ही 2 इक्वेशन आपल्याला मिळाली. आता जर आपण इक्वेशन नंबर वरचं 2.5 आहे त्याला आपण खालच्या इक्वेशनने जर डिवाइड केलं, दोघांची जर आपण इथं काय केलं आता वजाबाकी करतोय, तर काय होईल, 2πr दोघींमध्ये कॉमन आहे, ते कॅन्सल आउट होईल, जी कॅन्सल आउट होईल आणि आपल्याला काय होईल, m1 अपॉन m2 इज इक्वल टू गॅमा 1 अपॉन गॅमा 2 हे आपल्याला मिळालं. गॅमा 1 अपॉन गॅमा 2 इज इक्वल टू m1 अपॉन m2 आणि हे इक्वेशन रिराईट केलं तर आपल्याला लिक्विड 1चं आपल्याला जर समजा सरफेस टेन्शन काढायचं असेल तर गॅमा 1 इज इक्वल टू काय होईल, m1 अपॉन m2 इंटू गॅमा 2. अशा प्रकारे आपण ह्या इक्वेशनच्या सहाय्याने
ड्रॉप नंबर मेथड ज्याला आपण म्हणतो, ड्रॉप वेट मेथडने आपण काय करू शकतो, सरफेस टेन्शन डिटरमाइन करू शकतो. याच्यामध्ये M1 काय, मास ऑफ सिंगल ड्रॉप ऑफ लिक्विड 1, M2 काय आहे, मास ऑफ सिंगल ड्रॉप ऑफ लिक्विड 2 जे आपण वॉटर घेतो, आणि गॅमा 2 इज द सरफेस टेन्शन ऑफ लिक्विड 2 म्हणजे रेफरन्स लिक्विडचं म्हणजे वॉटरचं सरफेस टेन्शन. या जर व्हॅल्यूज आपण इक्वेशनमध्ये टाकल्या, सो वी आर एबल टू डिटरमाइन द सरफेस टेन्शन ऑफ एनी लिक्विड. आपण कुठल्याही लिक्विडचं काय करू शकतो, सरफेस टेन्शन जे आहे ते काय करू शकतो, डिटरमाइन करू शकतो. सो दिस इज ड्रॉप वेट मेथड. ही झाली आपली ड्रॉप वेट. आपण इथं काय केलं, एक सिंगल ड्रॉप 20 ड्रॉप किंवा आपलं डिसाईड करू शकतो 20 ड्रॉप 30 ड्रॉप, याच्यावरून एक सिंगल ड्रॉपचं आपण वेट मोजतो आणि बाय युझिंग द रेफरन्स लिक्विड वी आर एबल टू डिटरमाइन द सरफेस टेन्शन ऑफ द लिक्विड. आता हे दुसरी याच्यामध्ये सब मेथड आहे ड्रॉप नंबर मेथड. ड्रॉप नंबर मेथडमध्ये काय करू शकतो आपण, सरफेस टेन्शन जे आहे लिक्विडचं हे आपल्याला डिटरमाइन करता येतं. त्याच्यामध्ये सेम प्रोसिजर आहे, फक्त आपण इथं आता नंबर ऑफ ड्रॉप्स इथं आपण काउंट करणार आहे. ते कसं आहे बघा, स्टॅलॅग्मोमीटर आपण क्लीन करणार आणि वी हॅव टू फिल दॅट स्टॅलॅग्मोमीटर विथ ए लिक्विड हुज सरफेस टेन्शन इज टू बी डिटरमाइंड, किंवा ज्याला आपण लिक्विड 1 म्हणू. ज्या लिक्विडचं आपल्याला सरफेस टेन्शन डिटरमाइन करायचं आहे, दॅट लिक्विड वी हॅव टू फिल इन द स्टॅलॅग्मोमीटर. ते आपण स्टॅलॅग्मोमीटरमध्ये भरणार. नंतर आपण काय करणार, इथे एक्स मार्क आहे समजा, इथं वाय मार्क आहे. आपण लिक्विड त्याच्यामध्ये भरणार अँड वी हॅव टू काउंट द नंबर ऑफ ड्रॉप्स ऑफ द लिक्विड 1 फ्रॉम एक्स टू वाय. या एक्स पासून लिक्विडला फ्लो होऊ द्यायचं, वाय पर्यंत येईपर्यंत किती ड्रॉप्स होतात लिक्विड 1चे ते आपण काउंट करणार. वी हॅव टू काउंट नंबर ऑफ ड्रॉप्स ऑफ लिक्विड 1 फ्रॉम एक्स टू वाय. एक्स टू वाय पर्यंत फ्लो होताना किती त्याचे ड्रॉप्स होतात ते आपण काउंट करणार. सिमिलर फॅशन आपण काय करणार, आता पहिले लिक्विड झालं, पुन्हा स्टॅलॅग्मोमीटर क्लीन करणार, ड्राय करणार आणि मग त्याच्यासाठी रेफरन्स लिक्विड किंवा लिक्विड 2 ज्याला म्हणून जनरली वॉटर समजा आपण ह्याच्यामध्ये घेणार आणि त्याचे देखील काय करणार, लिक्विड 2चे देखील आपण एक्स पासून वाय पर्यंत काय करणार, वी हॅव टू काउंट ए नंबर ऑफ ड्रॉप. एक्स लिक्विड भरलं आणि एक्स पासून आपण नंबर ऑफ ड्रॉप वाय पर्यंत किती ड्रॉप्स होतात ते आपण काउंट करणार. आता समजा आपण नंबर ऑफ ड्रॉप्स काउंट केले, समजा लिक्विड 1 जे आहे ज्याचं सरफेस टेन्शन आपल्याला काढायचं आहे त्याचे जर नंबर ऑफ ड्रॉप्स N1 असतील आणि लिक्विड 2 जे आहे रेफरन्स लिक्विड जे वॉटर घेतलं जातं त्याची जर नंबर ऑफ ड्रॉप्स N2 आहे, असं आपण काय केलं, कन्सिडर केलं. आणि दोघांचं व्हॉल्यूम एक्स टू वायच आपण घेतोय, त्यामुळे व्हॉल्यूम व्ही इज द सेम. दोघांचं व्हॉल्यूम कसं आहे, सारखंच आहे. तर याच्यावरून आपल्याला काय काढायचं आहे, एका सिंगल ड्रॉपचं व्हॉल्यूम आपल्याला काढायचं आहे. पहिल्या मेथडमध्ये आपण अनेक ड्रॉपवरून एका ड्रॉपचं वेट काढत होतो. नाव इन दिस मेथड वी हॅव टू डिटरमाइन व्हॉल्यूम ऑफ सिंगल ड्रॉप ऑफ ए लिक्विड 1. मग सिंगल ड्रॉप ऑफ द लिक्विड 1 काय असेल, जे टोटल व्हॉल्यूम असेल, टोटल व्हॉल्यूम डिवायडेड बाय नंबर ऑफ ड्रॉप्स ऑफ लिक्विड. टोटल व्हॉल्यूमला जेवढे लिक्विडचे नंबर ऑफ ड्रॉप्स असतील ते जर घेतलं तर त्याला आपल्याला काय होऊ शकतं, नंबर ऑफ ड्रॉप्स व्हॉल्यूम ऑफ सिंगल ड्रॉप आपल्याला मिळू शकतो. त्यामुळे टोटल व्हॉल्यूम डिवायडेड बाय नंबर ऑफ ड्रॉप्स ऑफ लिक्विड. टोटल व्हॉल्यूम किती आहे, दोघांचं व्हीच आहे कारण आपण सेम कॅपिलरी वापरतो आणि एक्स टू वायज आपण एवढं एक्सपासून भरलेलं आहे लिक्विड, म्हणून टोटल व्हॉल्यूम व्ही आहे आणि नंबर ऑफ ड्रॉप्स ऑफ लिक्विड 1 काय, N1. सो व्ही अपॉन N1 काय झालं, व्हॉल्यूम ऑफ ए 1 ड्रॉप ऑफ ए लिक्विड. तसंच आपण रेफरन्स लिक्विडसाठी पण मग ते सेम कॅल्क्युलेशन आपण करू शकतो. याच्यावरूनही रेफरन्स लिक्विडच्या एका ड्रॉपचं आपण व्हॉल्यूम कॅल्क्युलेट करू शकतो. ते कसं, टोटल व्हॉल्यूम डिवायडेड बाय नंबर ऑफ ड्रॉप्स ऑफ लिक्विड 2 ते आपण करतो. व्हॉल्यूम व्हीच आहे, दोघी लिक्विडचं व्हॉल्यूम आपण सारखंच घेतलं होतं त्यामुळे व्ही आहे आणि नंबर ऑफ ड्रॉप्स जे आहे सेकंड लिक्विडची ते N2 आपण मानलेले. सो अशा प्रकारे हे झालं V1 अपॉन N1 इज द नंबर ऑफ ड्रॉप ऑफ लिक्विड 1, व्हॉल्यूम ऑफ लिक्विड 1 सिंगल ड्रॉप आणि व्हॉल्यूम ऑफ 1 ड्रॉप ऑफ लिक्विड 2 इज V अपॉन N2. आता आपल्याला माहिती वी नो दॅट काय, मास डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. मास अपॉन व्हॉल्यूम जर असेल तर मग मासचं काय होईल, मास इज इक्वल टू काय होईल, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. आपण हे या बाजूला नेलं म्हणजेच काय, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. म्हणजे मासचं काय डेफिनेशन मिळाली, मास इज इक्वल टू डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. मग आता जर इफ D1 आणि D2 आपण मानतोय आता D1 इज द डेन्सिटी ऑफ लिक्विड 1 आणि D2 इज द डेन्सिटी ऑफ लिक्विड 2 जर असेल, एक लिक्विड 1 ची डेन्सिटी D1 असेल आणि लिक्विड 2 ची डेन्सिटी जर D2 असेल
तर वरचे जे इक्वेशन आहे आता मास पहिलं इक्वेशन ज्याला आपण म्हणतो हे इक्वेशन आपण म्हणूया इकडे हे इक्वेशन आणि नंतर मग हे इक्वेशन. आता पहिलं इक्वेशन कसं होईल त्याच्यामध्ये बदलेल आपण फक्त डेन्सिटीची किंमत टाकणार. आपण पाहिलेलं आहे इथं पहिल्या याच्यामध्ये V/N1 असं आपण पाहिलं. हे व्हॉल्यूम झालं V इज इक्वल टू व्हॉल्यूम ऑफ सिंगल ड्रॉप ऑफ लिक्विड. आपल्याला माहिती आहे. आता आपल्याला ही गोष्ट माहिती आहे मास ऑफ वन ड्रॉप ऑफ लिक्विड. आता आपल्याला काय काढायचं एका ड्रॉपचं मास काढायचं आहे. मास इज इक्वल टू आपण पाहिलेलं इक्वेशन काय डेन्सिटी इंटू द व्हॉल्यूम. मग मास कसं काढायचं लिक्विड वनसाठी आपण लिहू शकतो मास ऑफ वन ड्रॉप एका ड्रॉपचं मास M1 इज इक्वल टू डेन्सिटी आपण मानलेली आहे D आणि व्हॉल्यूमवरतीच आपण लिहिलेलं लिक्विड वनचं V/N1 म्हणजे V/N1 इंटू D1 हे झालं मास ऑफ वन ड्रॉप. तसं सेकंड रेफरन्स लिक्विडसाठी पण आपण म्हणू शकतो मास ऑफ वन ड्रॉप ऑफ लिक्विड सेकंड काय होईल त्याचं मास M2 असेल आणि त्याची डेन्सिटी D2 मानलेली आहे आणि व्हॉल्यूम किती आहे V/N2. हे इक्वेशन आपल्याला मिळालं. पण आपल्याला माहिती आहे वी नो दॅट काय माहिती आहे Γ1/Γ2 इज इक्वल टू M1/M2. आपण मागे पाहिले इक्वेशन आपण जे 2.7 इक्वेशन पाहिलं दॅट Γ1/Γ2 इज इक्वल टू काय M1/M2. याच्यामध्ये M1 आणि M2 ची किंमत ह्या इक्वेशनमध्ये जर टाकली M1 ची किंमत काय V/N1 इंटू D1 आणि M2 ची काय V/N2 इंटू D2. ती जर आपण व्हॅल्यू आपण ॲड केली तर हे इक्वेशन आपल्याला मिळेल Γ1/Γ2 M1 M2च्या वरच्या किमती टाकलेल्या आहेत VD1/N1 VD2/N2. याच्यामध्ये मग आपण जर सिम्प्लिफाय केलं V काय होईल हे सारखं आहे म्हणून ते कॅन्सल आउट होईल. त्यामुळे इक्वेशन काय मिळालं आपल्याला Γ1/Γ2 इज इक्वल टू D1/N1 इंटू N2/D2. हे इक्वेशन आपण हे V कॅन्सल झाल्यानंतर आपल्याला मिळालं. आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे तर सरफेस टेन्शन ऑफ लिक्विड 1 म्हणजे Γ1 आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. म्हणून Γ1 आपण इकडेच ठेवलं ह्या व्हॅल्यू हा इकडे नेला तर इक्वेशन काय मिळालं D1N2 डिवायडेड बाय N1D2 इंटू Γ2. अशा प्रकारे हे इक्वेशन आपल्याला मिळालं. बाय युजिंग दिस इक्वेशन वी आर एबल टू डिटरमाइन द सरफेस टेन्शन ऑफ द लिक्विड. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे फक्त N2 आणि N1 आणि N2 ज्याला आपण म्हणू म्हणजेच मास ऑफ सिंगल ड्रॉप ऑफ लिक्विड 1 अँड नंबर ऑफ ड्रॉप्स ऑफ लिक्विड 1 अँड नंबर ऑफ ड्रॉप्स ऑफ लिक्विड 2 आणि त्यांच्या डेन्सिटी जर आपल्याला डिटरमाइन केल्या तर आपल्याला बाय ॲडिंग दिस Γ2 सरफेस टेन्शन ऑफ लिक्विड 2 वी आर एबल टू डिटरमाइन सरफेस टेन्शन ऑफ एनी लिक्विड बाय युजिंग दिस ड्रॉप नंबर मेथड. अशा प्रकारे ड्रॉप नंबर मेथडच्या सहाय्याने आपण काय करू शकतो कुठल्याही लिक्विडचं मग आपण सरफेस टेन्शन हे मेजर करू शकतो. अशा प्रकारे हे दोन फॉर्म्युल्याच्या सहाय्याने आपण दोन मेथड्स पाहिल्या. सो वी हॅव सीन दी मेथड्स फॉर डिटर्मिनेशन ऑफ सरफेस टेन्शन ऑफ द लिक्विड. पहिली मेथड आपण पाहिली कॅपिलरी राईज मेथड आणि त्या कॅपिलरी राईज मेथडच्या सहाय्याने मग आपण काय केलं बाय युजिंग द रेफरन्स लिक्विड आपण त्याचं सरफेस टेन्शन डिटरमाइन केलं. तसंच दुसरी ड्रॉप वेट मेथड आणि नंतर मग ड्रॉप नंबर मेथडने त्याच्यावर काही रिलेटेड प्रॉब्लेम्स आपल्याला विचारले जातात ते दिलेलं आहे बघा. एक सिम्पल गो थ्रू द एक प्रॉब्लेम आपण डिटरमाइन करू. कॅल्क्युलेटेड सरफेस टेन्शन ऑफ लिक्विड वेन कॅपिलरी ट्यूब ऑफ इंटरनल डायमीटर. हे कॅपिलरी ट्यूब घेतलेली आहे एक लिक्विडमध्ये त्याचं डायमीटर आहे 0.24 mm डीप्ड इंटू द लिक्विड. एका लिक्विडमध्ये टाकली ज्याची डेन्सिटी काय आहे 0.79 cm² आणि लिक्विड काय होईल इट रायजेस इन द कॅपिलरी अप टू द हाईट 6.32 cm. एक लिक्विड घेतलेलं आहे याच्यामध्ये कॅपिलरी आपण डीप केलेली त्या कॅपिलरीची रेडियस R काय दिलेली आहे 0.24 mm दिलेली आहे आणि ही डीप केलं तर लिक्विडमध्ये ती काय होते ती राईज होते आणि त्यावेळेला त्याची हाईट दिलेली आहे 6.32 cm पर्यंत वाढतं आणि आपल्याला विचारलेलं आहे सरफेस टेन्शन. आपल्याला पहिला फॉर्म्युला माहिती आहे गॅमा इज इक्वल टू HRDG डिवायडेड बाय 2. या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला हा फॉर्म्युला वापरून आपण सरफेस टेन्शन कॅल्क्युलेट करता येऊ शकेल. आपल्याला इथं काय दिलेलं आहे मात्र इथं आपल्याला दिलेलं डायमीटर आणि फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला पाहिजे रेडियस काढायची असेल तर डायमीटर डिवायडेड बाय 2 केलं की आपल्याला मिळते रेडियस. त्यामुळे डायमीटर इज इक्वल टू काय झालं मग रेडियस इज इक्वल टू डायमीटर अपॉन 2. डायमीटर दिलेला आहे
24 divided by 2 it becomes 0.12 ही झाली त्याची रेडियस. आता फॉर्म्युल्यामध्ये सगळ्या व्हॅल्यूज आपल्याला दिलेल्या आहे. गिव्हनमध्ये काय आपल्याला डेन्सिटी दिलेली आहे, ग्रॅव्हिटेशनल एक्सलरेशन आपल्याला माहिती असतं, ते जर पुट केलं तर अशा प्रकारे डाईन पर सेंटीमीटर आपण कॅल्क्युलेट करू शकतो. अशा प्रकारे रिलेटेड प्रॉब्लेम्स आपल्याला वेगवेगळ्या टॉपिकवर रिलेटेड प्रॉब्लेम्स आपल्याला येऊ शकतात. ही दुसरी मेथड जी आहे, आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे ड्रॉप नंबर मेथडच्या सहाय्याने आपण कसं डिटरमाइन करतो त्याचा हा प्रॉब्लेम आहे. इट हॅड बीन आस्क्ड in March examination. Calculate the surface tension of aniline at 20 degrees Celsius. If number of drops of liquid are 43 and that of water, liquid 1 चे काय 43 drops and that of water are 20 respectively, the surface tension and density of the are 72 dyne per centimeter and 1.00 gram centimeter inverse 3 respectively. डेन्सिटी ऑफ ॲनिलिन आपल्याला इथे दिलेली आहे आणि त्याच्यावरून आपल्याला मग काढायचं आहे सरफेस टेन्शन. इथे नंबर ऑफ ड्रॉप्स दिलेले आहेत, एका लिक्विडचे आणि दुसऱ्या लिक्विडचे, आणि त्यांच्या डेन्सिटीज आपल्याला दिलेल्या आहेत. त्याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, सरफेस टेन्शन काय करायचं आहे, कॅल्क्युलेट करायचं आहे. सरफेस टेन्शन जे दिलेलं आहे वॉटरचं दिलेलं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर त्याची डेन्सिटी दिलेली आहे. ते फॉर्म्युल्यामध्ये आपण फॉर्म्युला माहिती आहे, मग ड्रॉप नंबर मेथडच्या सहाय्याने γ1 अपॉन γ2 = N2 अपॉन N1 डिवाइड बाय D1 अपॉन D2. इथे दिलेलं आहे सरफेस टेन्शन γ1 कॅल्क्युलेट करायचं आहे, γ2 दिलेलं आहे 72 डाईन आपल्याला दिलेलं आहे, नंबर ऑफ ड्रॉप्स ऑफ लिक्विड 1 43 दिलेलं आहे आणि डेन्सिटी ऑफ लिक्विड 1 दिलेलं आहे 1. इथं ॲनिलिन जे लिक्विड आहे त्याची दिलेली आहे 1. इथं दिसत नाही, ही दिलेली आहे 1.031. सेकंड लिक्विड आहे त्याचे नंबर ऑफ ड्रॉप्स दिलेले आहेत 20 आणि त्याची डेन्सिटी आपल्याला दिलेली आहे 1.0 ग्रॅम सेंटीमीटर इनवर्स 3. अशा प्रकारे आपल्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत. आता फक्त आपण फॉर्म्युल्यामध्ये टाकल्या की वी गेट द आन्सर. अशा प्रकारे आपण हे प्रॉब्लेम्स याच्यावर विचारले जातात. सो यू हॅव टू गो थ्रू द प्रॉब्लेम्स. जर काही शंका असतील तर मला व्हॉट्सअप ग्रुपवर विचारा, अडचणी असतील तर विचारा. पर्सनल फोन नंबरवर तुम्ही देखील फोन करून विचारू शकतात. लेक्चर पहा, अटेंडन्समध्ये तुमचं नाव ॲड करा. It will affect on your internal marks. So watch the lecture till then. Enjoy the lecture. Thank you very much.